वेलकम टू एस एस क्लास. तर स्टुडंट्स, आज आपल्याला स्पॉन्टेनियस म्हणजे इरिव्हर्सिबल प्रोसेसबद्दल शिकायचं आहे. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये म्हणजे हा ॲक्च्युली आपला 4.11चा जो टॉपिक्स आहे, याच्यामध्ये जे टॉपिक्स आलेले आहेत याच्यापैकी बरेचसे टॉपिक डिलीट करून दिलेले आहेत. जेवढे डिलीट केलेले नाही आहेत, ठीक आहे, ॲज पर द डिलेटेड सिलेबस जे टॉपिक्स तुम्हाला ह्या वर्षी आहेत तेवढे मी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगतो आहे. ठीक आहे. बाकी जे डिलेटेड होते त्यांना मी रिमूव्ह करून टाकलेलं आहे. ठीक आहे. जे मी शिकवेल ॲज पर द डिलेटेड सिलेबस तुम्हाला मी आत्तापर्यंत शिकवत आलेलो आहे. ठीक आहे. तरी परत एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जर तुम्हाला माझं लेक्चर आवडलं तर प्लीज लाईक करायला विसरू नका. शेअर करा तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत. ठीक आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अँड अगेन व्हिडिओ पूर्ण बघत जा. ठीक आहे. द स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजे हिला इरिव्हर्सिबल प्रोसेस पण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? इरिव्हर्सिबल प्रोसेस म्हणजे अशी प्रोसेस दॅट प्रोसेस हॅव अ नॅचरल टेंडन्सी टू ऑकर. ठीक आहे ना. म्हणजे ही प्रोसेस घडण्यासाठी काय आहे, ह्याच्यामध्ये नॅचरल टेंडन्सी असते. म्हणजे ही इरिव्हर्सिबल प्रोसेस कशी होते? नॅचरली ऑकर होते. ठीक आहे. ह्याच्यासाठी कुठल्याही एक्सटर्नल इन्फ्लुएन्सची गरज पडत नाही. म्हणजे ह्या प्रोसेस होण्यासाठी कुठल्याही एक्सटर्नल इन्फ्लुएन्सची गरज पडणार नाही. त्याला आपण म्हणतो स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजे इरिव्हर्सिबल प्रोसेस म्हटलं जातं. म्हणजे ह्याला जर आपण परत नीट समजण्याचा प्रयत्न केला स्पॉन्टेनियस प्रोसेसला, तर आपल्याला त्याचे की पॉईंट्स जे दिलेले आहेत आपल्या पुस्तकामध्ये त्यांना आपल्याला समजावं लागतं. ठीक आहे ना. मला सांगतो की व्हॉट इज अ की पॉईंट फॉर अ स्पॉन्टेनियस प्रोसेससाठी. तर बघा, दॅट इज इट प्रोसीड इन वन डिरेक्शन. म्हणजे ही जी प्रोसेस असते ती काय होते, फक्त एका डिरेक्शनमध्ये जाते. इट कॅन नॉट म्हणजे अँड कॅन नॉट टेक्स प्लेस इन द अपोजिट डिरेक्शन. म्हणजे एकाच डिरेक्शनमध्ये जाईल, ही कधीही अपोजिट डिरेक्शनमध्ये येणार नाही अनलेस द एक्सटर्नल स्टिम्युलेशन इज प्रेझेंट. म्हणजे तोपर्यंत ही इरिव्हर्सिबल प्रोसेसमध्ये जाणार नाही जोपर्यंत याच्यावरती कुठला एक्सटर्नल इन्फ्लुएन्स असेल किंवा एक्सटर्नल स्टिम्युलेशन ॲप्लाय केलं जाणार नाही. ठीक आहे. सो दॅट्स वाय मी सेईंग दिस की इट प्रोसीड इन वन डिरेक्शन अँड कॅन नॉट टेक्स प्लेस इन द अपोजिट डिरेक्शन. ठीक आहे ना. अपोजिट डिरेक्शनमध्ये येणार नाही अनलेस द एक्सटर्नल स्टिम्युलेशन विल बी प्रेझेंट. सो दिस प्रोसेस कॅन बी रॅपिड. ही प्रोसेस कशी असते? रॅपिड असते. एक तर स्लो असू शकते, एक तर स्पॉन्टेनियस असू शकते, किंवा आपण त्याला सडन म्हणतो. ठीक आहे. दिस प्रोसेस कॅन बी रॅपिड असू शकते, स्लो असू शकते किंवा स्पॉन्टेनियस असू शकते. ठीक आहे. सडन तिला आपण म्हणतो. इज नॉट कन्सर्न विथ द रेट ऑफ रिॲक्शन. म्हणजे ही रेट ऑफ रिॲक्शन सोबत कन्सर्न करत नाही. ठीक आहे. सो द प्रोसेस कंटिन्यूस टिल द इक्विलिब्रियम ब्रीच. म्हणजे ही प्रोसेस तोपर्यंत परत होत राहील जोपर्यंत हे इक्विलिब्रियमच्या स्टेटपर्यंत पोहोचत नाही. ठीक आहे. दिस इज नथिंग बट अ स्पॉन्टेनियस प्रोसेस आपण तिला म्हणतो. म्हणजेच ही इरिव्हर्सिबल प्रोसेस असते. ठीक आहे. दॅट इज द स्पॉन्टेनियस म्हणजे नॅचरल किंवा आपण इरिव्हर्सिबल तिला म्हणतो. ठीक आहे ना. द स्पॉन्टेनियस प्रोसेस टेंड्स टू ऑकर इन अ डिरेक्शन दॅट लीड टू द इक्विलिब्रियम. म्हणजे ऑलवेज काय असते, ही इक्विलिब्रियम स्टेटपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत राहते. ठीक आहे ना. सो द स्पॉन्टेनियस म्हणजे नॅचरल प्रोसेस टेंड्स टू ऑकर इन द डिरेक्शन दॅट लीड्स टू बी इक्विलिब्रियम प्रोसेसपर्यंत ही पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. ठीक आहे ना. सो दॅट नाउ वी ट्राय टू डिस्कस अबाउट द पॉईंट नंबर 4.11.1चा. ठीक आहे. तर याच्यामध्ये एनर्जी अँड स्पॉन्टॅनिएटिलिटीबद्दल सांगितलेलं आहे. ठीक आहे. दॅट इज द स्पॉन्टॅनिएटिलिटी रिॲक्शन जी आहे टेक्स प्लेस इन द डिरेक्शन इन विच द एनर्जी ऑफ द सिस्टीम विल बी लोअर. म्हणजे ही कुठल्या डिरेक्शनमध्ये जाते? जिथे सिस्टीमची एनर्जी कमी होणार आहे. ठीक आहे. दॅट इज सिस्टीम इज लोअर. म्हणजे एनर्जी ऑफ द सिस्टीम तिथे काय होत जाते, आपली लोअर होते, कमी होत जाते. सो इट इज विथ बाय अ रिलीज एनर्जी. काय करते? ही एनर्जीला रिलीज करते. म्हणजे बघा, दॅट इज द स्पॉन्टेनियस रिॲक्शन टेक्स प्लेस इन अ डिरेक्शन इन विच एनर्जी ऑफ द सिस्टीम विल बी लोअर विथ बाय रिलीजिंग एनर्जी. काय होत जाते? एनर्जी लोअर होते. कशी? एनर्जी रिलीज करून तिला लोअर केलं जातं. सो द रिॲक्शन बिटवीन NaOH म्हणजे सोडियम हायड्रॉक्साईडची एक रिॲक्शन आणि HClची जी रिॲक्शन आहे ही एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. ठीक आहे. कुठली? एक्झोथर्मिक रिॲक्शन. याच्यामध्ये चेंज इन एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन जी आहे ती -57 किलोजूल एवढी आहे अँड इज स्पॉन्टेनियस आहे. कशी आहे? स्पॉन्टेनियस. पण जर सेकंड केस आपण बघितली म्हणजे आईस जेव्हा मेल्ट होतो स्पॉन्टेनियसली अबाव द 0 डिग्री सेल्सिअसला. ठीक आहे. कधी? 0 डिग्री सेल्सिअसच्या पुढे जेव्हा हे टेम्परेचर जायला लागतं. सो बाय ऑब्झर्विंग हीट फ्रॉम म्हणजे हे काय केलं जातं, जो
आईस आहे हा काय करतो, हीटला ॲब्सॉर्ब करतो. कुठून? फ्रॉम द सराउंडिंग. ठीक आहे ना. सो मेल्टिंग आईस, जेव्हा आईस मेल्ट होत जातो दॅट इज अबव द 0 डिग्री सेल्सिअस बाय द ॲब्सॉर्बिंग हीट फ्रॉम द सराउंडिंग, इट इज एंडोथर्मिक. हे कशी आहे आपली एंडोथर्मिक रिॲक्शन आहे. सो लाईकवाईज जो सोडियम क्लोराईड डिझॉल्व्ह होतो कशामध्ये? स्पॉन्टेनियसली वॉटरमध्ये, पाण्यामध्ये, विथ द ॲब्सॉर्प्शन ऑफ द हीट फ्रॉम द सराउंडिंग आहे. आपण काय करतो, सराउंडिंगमधून हीटला ॲब्सॉर्ब करतो. सो दॅट जो सोडियम क्लोराईड ॲक्वायस पाण्यामध्ये टाकल्यानंतर Na+ अँड क्लोरीनचा मायनस जो आयन तयार करतो, इथे पण चेंज इन एन्थाल्पी असते +3.9 kJ/mol. सो दीज आर एंडोथर्मिक स्पॉन्टॅनिएटिलिटी. हे कसे तुमचे एंडोथर्मिक आहेत. पण जर तुम्ही इथे बघितलं ह्या रिॲक्शनमध्ये, इथे आपण जे म्हटलो दॅट इज द रिॲक्शन बिटवीन सोडियम क्लोराईडची रिॲक्शन जी एक्झोथर्मिक होती. ठीक आहे, सोडियम क्लोराईड आणि HClची. बट आईस जी मेल्ट होते, ठीक आहे, आणि सोडियम क्लोराईड जो डिझॉल्व्ह होतोय, इथे बघा सोडियम हायड्रॉक्साईड आणि HClची जी रिॲक्शन आपण म्हटलो, सॉरो इफ आय सेइंग समथिंग डिफरंट, NaOH आणि HClची जी रिॲक्शन आहे याच्यामध्ये ही एक्झोथर्मिक आहे. ठीक आहे, जी -57 kJ याला दाखवते, म्हणजे हीट रिलीज करते. ठीक आहे, पण हे काय करतायत, आईस आणि NaCl हे हीट ॲब्सॉर्ब करतायत सराउंडिंगमधून. दे आर एंडोथर्मिक रिॲक्शन आहेत, अनस्पॉन्टॅनियस आहेत. सो फ्रॉम दिस इट इज क्लिअर दॅट, याच्यावरून आपल्याला काय क्लिअर होतं, इट इज क्लिअर दॅट द एक्झोथर्मिक इज नॉट द सफिशियंट क्रायटेरिया फॉर डिसाइडिंग द स्पॉन्टॅनिएटिलिटी. म्हणजे याचा अर्थ, जर मला स्पॉन्टॅनिएटिलिटीला जर डिसाईड करायचं असेल तर फक्त एक्झोथर्मिकला घेऊन चालणार नाही. ठीक आहे, अदर फॅक्टर्सला पण मला काय करावं लागेल, याच्यामध्ये इन्क्लूड करावं लागेल. ठीक आहे ना. सो हेअर इज दॅट द टॉपिक नंबर 11.2 जो एंट्रॉपी येतो. काय म्हटलं आता, एंट्रॉपी. तर एक्झॅक्टली एंट्रॉपी कसं असेल, दॅट इज टू नो व्हॉट एंट्रॉपी कन्सिडर द फॉलोइंग प्रोसेसेस. ठीक आहे ना, म्हणजे टू नो व्हॉट इज एंट्रॉपी, आपल्याला खालील जे प्रोसेसेस आहेत, हे जे स्टेप दिलेले आहेत, हे जे पॉईंट्स दिले त्यांना आपल्याला समजावं लागेल. तर बघा, जर सॉलिड स्टेटमध्ये वॉटर असेल, म्हणजे दॅट इज द सॉलिड स्टेट वॉटर मॉलिक्यूल इन आईस, ठीक आहे ना, आर अरेंज इन अ डेफिनाईट ऑर्डर. म्हणजे जर आईस मी बघितला तर आईसमध्ये असणारे जे वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते एकमेकांना काय करतात, आईसमध्ये एक डेफिनाईट ऑर्डरमध्ये अरेंज करून घेतात. ठीक आहे ना. सो इन सॉलिड स्टेट वॉटर मॉलिक्यूल इन आईस आर अरेंज इन अ डेफिनाईट ऑर्डर. सो व्हेन आईस मेल्ट, ठीक आहे ना, जेव्हा आईस मेल्ट होतो, दिस हायली क्रिस्टलाइन अरेंजमेंट, म्हणजे जे क्रिस्टल फॉर्ममध्ये गेलेले, म्हणजे जो आईसचा जो क्रिस्टल होता ज्याच्यामध्ये जे वॉटरचे मॉलिक्युल्स डेफिनेट ऑर्डरमध्ये फिक्स होते. ठीक आहे, दॅट वेन आईस, म्हणजे जेव्हा तो आईस मेल्ट व्हायला लागतो, दिस हायली क्रिस्टलाइन अरेंजमेंट ऑफ द वॉटर मॉलिक्यूल कोलॅप्स होते. बरोबर ना, वितळत जातो, आईस वितळत जातो. त्याच्यामधून असणारे जे वॉटरच्या मॉलिक्युलची जी अरेंजमेंट होती एक डेफिनेट ऑर्डरमधली, ती कोलॅप्स व्हायला लागते. सो द मॉलिक्युल्स बिकम फ्री इन अ लिक्विड स्टेट. म्हणजे काय होतात, जेव्हा ते क्रिस्टलमधून फ्री होऊन जातात, बरोबर ना, काय होतील, आईसच्या क्यूबमधून काय होतात, हे सगळे जे मॉलिक्युल्स असतात ते फ्री व्हायला लागतात, म्हणजे पाणी तयार व्हायला लागतं. म्हणजे आता याच्यामध्ये असणारे हे एकदम डेफिनेट ऑर्डरमध्ये हे मॉलिक्युल्स इथे एकदम अरेंज असतील. ठीक आहे ना. आणि नंतर जेव्हा ते पाण्याच्या स्टेटमध्ये यायला लागतात, त्यांची थोडीशी त्यांच्यामध्ये काय ते ऑर्डर चेंज होऊन जाते आणि डेफिनेट ऑर्डर सोडून एक वेगळाच शेप तुम्हाला कुठे ना कुठे त्याचा पसरताना तुम्हाला दिसेल. बट दिस इज अबाउट द लिक्विड. म्हणजे आईस एक सॉलिड क्रिस्टलाइन स्टेटमधला लिक्विडमध्ये गेला. ठीक आहे. सो द मॉलिक्युल्स बिकम्स फ्री इन द लिक्विड स्टेट. लिक्विड स्टेटमध्ये जे मॉलिक्युल्स होते ते फ्री होतात. ठीक आहे. सो वेन लिक्विड व्हेपराईज, म्हणजे जेव्हा जे लिक्विड आहे आता जेव्हा ते व्हेपराईज होईल, ठीक आहे, जसा गॅसियस फॉर्म होईल, म्हणजे जेव्हा पाण्याला आईस जो होता, जो सॉलिड स्टेटमध्ये होता, लिक्विड स्टेटमध्ये गेला पाणीच्या फॉर्ममध्ये, आणि त्या पाण्याला परत मी जर गरम केलं असेल तर त्याचे जे वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते व्हेपराईज होतील, म्हणजे त्याची स्टीम तयार होईल. सो वेन लिक्विड वॉटर व्हेपराईज, गॅसियस वॉटर मॉलिक्युल्स मूव्ह फ्रीली अँड रँडमली. म्हणजे हे जे आहेत आता लिक्विड गॅसियस स्टेटमध्ये चालले जातील आणि रँडमली कुठेतरी मूव्ह करताना तुम्हाला दिसतील, व्हेपर हवेमध्ये मिक्स होतील. ठीक आहे ना. सो दॅट वेन लिक्विड वॉटर वेपराईज, गॅसियस वॉटर मॉलिक्युल्स आर मूव्ह फ्रीली इन रँडम इन द अवेलेबल स्पेस. जिथे त्यांना जागा भेटेल तिकडे ते चालले जातील. सो अ लेस, ठीक आहे ना, लेस डिसऑर्डर स्टेट बिकम्स हायली डिसऑर्डर. म्हणजे बघा इथे जर तुम्ही नीट बघितलं तर हे हायली ऑर्डर्ड स्टेट होती. म्हणजे जेव्हा आईसचे मॉलिक्युल्स होते दॅट इज व्हॉट हायली ऑर्डर स्टेटमध्ये होते. ठीक आहे ना, एकदम चांगल्या पद्धतीने त्यांची डेफिनेट ऑर्डरमध्ये हे जे आईसचे मॉलिक्युल्स अरेंज केले गेले होते.
बट व्हेन इट बिकम्स अ वॉटर, ठीक आहे ना, जेव्हा ते पाणी तयार व्हायला लागतं तर त्याच्यामध्ये थोडा थोडा गॅप यायला लागतो, ठीक आहे ना, म्हणजे डिसऑर्डर स्टेटमध्ये येतात. ठीक आहे, हे जे मॉलिक्युल्स असतात ते डिसऑर्डर स्टेटमध्ये येतात. अँड आफ्टर धिस, ठीक आहे, व्हेन दे वेपराइज देअर डिसऑर्डिलिटी, म्हणजे हायली डिसऑर्डर होऊन जातात, म्हणजे ते रँडमली मूव्ह करायला लागून जातात हेअरमध्ये जिथे त्यांना स्पेस भेटतो. सो अ लेस डिसऑर्डर स्टेट बिकम्स अ हायली डिसऑर्डर. म्हणजे इथे जर तुम्ही बघितली तर ही लेस डिसऑर्डर स्टेट होती आणि नंतर शेवटी ती काय होऊन जाते, हायली डिसऑर्डर स्टेटमध्ये चालली जाते. सो ड्युरिंग मेल्टिंग ऑफ आईस ऑर द वेपरायझेशन ऑफ द लिक्विड वॉटर, ठीक आहे ना, म्हणजे जेव्हा आईस मेल्ट होतो आणि आईस मेल्टिंग नंतर लिक्विड वॉटरचं वेपरायझेशन होतं, दॅट इज द डिसऑर्डर ऑर रँडमनेस, जी डिसऑर्डर आपण म्हणतोय किंवा रँडमनेस जी आपण तिला म्हणतो, डिसऑर्डर म्हणा किंवा रँडमनेस म्हणा, इज मेजर बाय एन्ट्रॉपी. काय म्हटलं होतं, कशाने मेजर केले जाते याला, एन्ट्रॉपीने मेजर केले जाते. म्हणजे तुम्हाला ऑब्विसली आता काय समजलं असेल, एन्ट्रॉपी समजलं असेल, ठीक आहे ना. सो व्हॉट इज दॅट, टू नो व्हॉट इज द एन्ट्रॉपी, आपल्याला काय केलं गेलं, आपण ह्या गोष्टीबद्दल समजलो. म्हणजे काय समजलं आपल्याला, की हायली ऑर्डर स्टेटमध्ये असणारे जे आईसमध्ये असणारे जे मॉलिक्युल्स आहेत त्यांची अरेंजमेंट एक डेफिनाईट शेपमध्ये होती, जेव्हा ते लिक्विडमध्ये गेले त्यांचे डिसऑर्डर स्टेटमध्ये येऊन गेले. म्हणजे त्याच्यामध्ये रँडमनेस और फ्रीनेस वाढायला लागलं, मॉलिक्युल कुठेतरी मूव्ह करायला लागले. बट वेन इट कम्स अंडर अ वेपरायझेशन स्टेटमध्ये हायली डिसऑर्डर स्टेट वाढली. सो हेअर इज दॅट, याच्यामध्ये काय झालं, जी लेस डिसऑर्डर स्टेट होती ती हायली डिसऑर्डर झाली कधी, ड्युरिंग मेल्टिंग ऑफ आईस or the vaporization of the liquid water, that is the disorder or that randomness, त्याला काय म्हटलं जातं, इज मेजर बाय द एन्ट्रॉपी. ह्या सगळ्याला कशाने मेजर केलं जातं, एन्ट्रॉपीने मेजर केलं जातं. आणि एन्ट्रॉपीसाठी कॅपिटल एसचा यूज केला जातो आणि डेल्टा एस जर लिहिला तर चेंज इन एन्ट्रॉपी असेल. काय असेल ही, चेंज इन एन्ट्रॉपी. सो इन बोथ द प्रोसेस, ह्या ज्या सगळ्या प्रोसेस आपण म्हटल्या, एन्ट्रॉपी चेंज विल बी, जर डेल्टा एस विल बी ग्रेटर दॅन 0 असेल, ठीक आहे, त्या केसमध्ये बघा. सो डिझॉल्युशन ऑफ द वॉटर, म्हणजे सॉरी, डिझॉल्युशन ऑफ सॉलिड आयन I2, ठीक आहे ना, आयोडीन आपण त्याला म्हणू I2 जो आहे, ठीक आहे. सो दॅट डिझॉल्युशन ऑफ द सॉलिड I2 इन वॉटर, ठीक आहे ना, जेव्हा आयोडीन हे डिझॉल्व्ह होईल वॉटरमध्ये त्या केसमध्ये बघा, I2 सॉलिड ॲक्वायस स्टेटमध्ये डिझॉल्व्ह झाल्यानंतर हे ॲक्वायस तयार होऊन जाईल, म्हणजे चेंज इन एन्ट्रॉपी ही पॉझिटिव्ह असेल, ठीक आहे, चेंज इन एन्ट्रॉपी कशी असेल, पॉझिटिव्ह असेल. सो वेन सॉलिड आयोडीन, म्हणजे हा जो सॉलिड आयोडीन आहे आपला, डिझॉल्व इन वॉटर, ठीक आहे ना, जो I2 मॉलिक्यूल होता, इथे दिसतोय तुम्हाला I2 मॉलिक्यूल होता, दॅट इज मूवेबल, ठीक आहे ना, काय होईल, मूव्ह होईल रँडमली, कशामध्ये, पाण्यामध्ये रँडमली मूव्ह करेल. दस द डिसऑर्डर अँड एन्ट्रॉपी ऑफ द सिस्टीम विल बी इन्क्रीजेस, म्हणजे सिस्टीमची जी डिसऑर्डर होती ती काय होईल, वाढायला लागेल, आणि एन्ट्रॉपी पण वाढायला लागेल. ऑर दॅट इज चेंज इन एन्ट्रॉपी बिकम्स अ पॉझिटिव्ह फॉर द डिझॉल्युशन ऑफ दिस प्रोसेस. म्हणजे आयोडीन जेव्हा पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होईल त्या केसमध्ये चेंज इन एन्ट्रॉपी बिकम्स अ पॉझिटिव्ह होऊन जाईल. काय होईल, ही पॉझिटिव्ह होईल. आणि ती काय दाखवते आपल्याला, डिसऑर्डर अँड एन्ट्रॉपी ही काय होऊन जाईल, तुमची सिस्टीममध्ये इन्क्रीज होईल, ठीक आहे. सो दॅट डिझॉल्युशन ऑफ, जर हायड्रोजन गॅस असेल, म्हणजे H2 मॉलिक्यूल असेल, हायड्रोजनचा मॉलिक्यूल, ठीक आहे, इंटू ॲटम्समध्ये जर मी त्याला डिझॉल्व्ह केलं, ठीक आहे. सो दॅट H2 गॅस अँड H2 ट्वाईस H2 गॅस, म्हणजे हायड्रोजनचे मॉलिक्युल्स ब्रेक होऊन 2 हायड्रोजनला बनवेल. म्हणजे जिथे पण चेंज इन एन्ट्रॉपी कशी असेल आपली, पॉझिटिव्ह असेल. चेंज इन एन्ट्रॉपी पॉझिटिव्ह आहे तर लार्जर डिसऑर्डर असेल, ठीक आहे ना, म्हणजे हायड्रोजनचा जो गॅस आहे तो हायड्रोजनच्या ॲटमला सेपरेट करतोय, म्हणजे डिसऑर्डर वाढते, ठीक आहे ना, काय होते, लार्जर डिसऑर्डर इज असोसिएट विथ द सेपरेटेड हायड्रोजन ॲटम दॅन द H2 मॉलिक्यूल जो आहे, ठीक आहे, दॅट इज डिसऑर्डर अँड एन्ट्रॉपी इथे काय होत जाते, आपली इन्क्रीज होते. तर याचा अर्थ मी तुम्हाला परत एकदा सांगतो, दॅट इज व्हॉट, अ चेंज इन एन्ट्रॉपी काय असेल आपली इथे, पॉझिटिव्ह असेल. इथे आपल्याला क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन दिलेली एन्ट्रॉपीची, म्हणजे तुम्हाला एन्ट्रॉपी समजून जाईल आता, ठीक आहे ना. तर एन्ट्रॉपी काय, एन्ट्रॉपी इज अ मेजर्स ऑफ मॉलिक्युलर डिसऑर्डर. एन्ट्रॉपी काय काम करते, मॉलिक्युलर डिसऑर्डरला मेजर करते, मेजर्स ऑफ मॉलिक्युलर डिसऑर्डर. एन्ट्रॉपी काय आपली, मेजर्स आहे, कशाची, मॉलिक्युलर डिसऑर्डरची और रँडमनेसची मेजर्स आहे, त्याला आपण काय म्हणतो, एन्ट्रॉपी म्हणतो. सो दॅट अँड एन्ट्रॉपी चेंज, म्हणजे डेल्टा एस आपण ज्याला म्हणतो, ठीक आहे, दॅट इज अँड एन्ट्रॉपी चेंज इज द अमाऊंट ऑफ हीट ट्रान्सफर, म्हणजे जेवढी क्यू एनर्जी मी ट्रान्सफर करतो, याचा अर्थ मी जर सिस्टीमला क्यू एनर्जी क्यू एवढी हीट देतोय, त्याचं टेम्परेचर वाढतंय, ठीक आहे ना, सिस्टीमला
ही सिस्टीम जी तुम्हाला मी दाखवली होती, या सिस्टीमला हीट मी सप्लाय करतोय, ठीक आहे, हीट सप्लाय करतोय. देन ॲट दॅट इन्स्टंट दिस हीट सप्लायड इन्क्रीज करतोय टेम्परेचरला, ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, ह्याची एंट्रॉपी चेंज होते, ठीक आहे. दॅट इज द चेंज इन एंट्रॉपी, ओके. अँड एंट्रॉपी चेंज इज द अमाऊंट ऑफ हीट ट्रान्सफर, क्यू जी रिव्हर्सिबल आपण त्याला म्हटलं होतं, टू इट इन टू अ रिव्हर्सिबल मॅनर डिवायडेड बाय द टेम्परेचर. कशामध्ये असायला पाहिजे टेम्परेचर, केल्विनमध्ये असायला पाहिजे, ॲट विच द ट्रान्सफर टेक्स प्लेस. हे टेम्परेचर कसं होऊन जातं तुमचं, ट्रान्सफॉर्मेशन टेक्स प्लेस होतं. दॅट इज वॉट अ डेल्टा एस इज इक्वल्स टू क्यू रिव्हर्सिबल डिवायडेड बाय टेम्परेचरच्या बरोबर होऊन जातं, ठीक आहे ना. सो दॅट इज वॉट द चेंज इन एंट्रॉपी जी आहे, ठीक आहे, चेंज इन एंट्रॉपी इज नथिंग बट क्यू डिवायडेड बाय टेम्परेचर, आणि ज्याला आपण जूल पर केल्विनमध्ये मेजर करतो. म्हणजे एंट्रॉपी चेंज जी आहे, ठीक आहे, हिला कशामध्ये मेजर केला जाईल, तर जूल पर केल्विनमध्ये मेजर केला जाईल, ठीक आहे ना. सो वेन हीट इज ॲडेड टू अ सिस्टीम, लक्षात येतं आहे का तुमचं, की जेव्हा माझ्याकडे सिस्टीम आहे, या सिस्टीममध्ये जेव्हा मी हीटला ॲड करतोय, ठीक आहे, तर जेव्हा हीट ॲड केली जाईल, ह्याच्यामध्ये असणारे जर वॉटर मॉलिक्युल्स असतात सिस्टीममधले, हे वॉटर मॉलिक्यूल काय करतील, जसे जसे याच्यामध्ये हीट ॲड होत जाईल, ठीक आहे ना, हे गरम होईल सिस्टीम. आणि जे गरम होईल म्हणजे काय, टेम्परेचर वाढेल. क्यू मी ॲड करतोय, ठीक आहे, क्यू हीट मी याच्यामध्ये ॲड करतोय, ठीक आहे. याचं टेम्परेचर वाढत चाललेलं आहे, याचं टेम्परेचर टी वाढत चाललं आहे केल्विनमध्ये. अँड जसं जसं टेम्परेचर वाढतं आहे तसं तसं हे मॉलिक्यूल काय होत आहेत, तुमचे मूव्ह करायला लागलेत, म्हणजे यांची मोशन वाढायला लागली, म्हणजे यांची कायनेटिक एनर्जी याच्यामध्ये येऊन गेलेली, ठीक आहे ना. म्हणजे हे पाणी जेव्हा उकळतो ना आपण, पाणी जेव्हा गरम केलं होतं, त्यावेळेस जेव्हा इथे हे फॉर्म होतात, बबल फॉर्मेशन होतं, बबल नंतर स्टीम फॉर्मेशन जी होती, हे काय करते, मॉलिक्युलर मोशनला इंडिकेट करतं, ठीक आहे ना. सो दॅट वेन हीट इज ॲडेड टू अ सिस्टीम द मॉलिक्युलर मोशन इज इन्क्रीज टू इन्क्रीज द कायनेटिक एनर्जी. सो बिकॉज ऑफ दिस, ही जी कायनेटिक एनर्जी वाढते, मॉलिक्युलर मोशन जी इन्क्रीज होते, दिस रिझल्ट इन इन्क्रीज द मॉलिक्युलर डिसऑर्डर. त्यामुळे काय होतं, मॉलिक्युलर डिसऑर्डर वाढते, अँड दस एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम जी आहे, ही आपली चेंज इन एंट्रॉपी विल बी डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द हीट ॲडिशन होऊन जाते. म्हणजे जेवढी जास्त मी हीट ॲड करेल तेवढी जास्त एंट्रॉपी चेंज जास्त असेल, आणि जेवढी कमी हीट मी ॲड करेल तेवढी जास्त चेंज इन एंट्रॉपी कमी असेल, ठीक आहे ना. सो दॅट दे आर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ईच अदर. दॅट्स वाय द इफेक्टिवनेस ऑफ द ॲडिशन ऑफ द हीट, ठीक आहे ना, टू इन्क्रीज द रँडमनेस. म्हणजे याचा अर्थ काय होतं आहे, जेवढी जास्त हीट मी ॲड करतोय, ठीक आहे ना, हीट ॲडिशन जर इन्क्रीज झालं तर रँडमनेस काय करतं, डिपेंड करतं ऑन द टेम्परेचरवरती, ठीक आहे. नाव दॅट इज टॉपिक नंबर 4.11.6 गिव्स एनर्जी अँड स्पॉन्टॅनिएटिलिटी. तर ह्याच्यामध्ये काय दिलं आहे बघा, की दॅट इज द टोटल एंट्रॉपी चेंज जो आहे, दॅट इज टोटल एंट्रॉपी चेंज आपण ज्याला म्हणतोय, दॅट टोटल एंट्रॉपी चेंज दॅट विथ द प्रोसेस विल बी गिवन ॲज. म्हणजे याचा अर्थ जर टोटल एंट्रॉपी चेंज होतोय तर याचा अर्थ हा किती असेल, हा टोटल जर आपण बघितला तर चेंज इन एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम आहे प्लस चेंज इन एंट्रॉपी ऑफ सराउंडिंगच्या बरोबर आहे. म्हणजे जेव्हा मी चेंज इन एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम प्लस चेंज इन एंट्रॉपी ऑफ द सराउंडिंग करतो, त्यावेळेस माझ्याकडे काय होतं, चेंज इन म्हणजे टोटल एंट्रॉपी चेंज येतो, ठीक आहे. दॅट इज वॉट डेल्टा एस प्लस डेल्टा सराउंडिंगच्या बरोबर येऊन जातो, ठीक आहे ना. म्हणजे चेंज इन एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम पूर्ण होऊन जाते, ठीक आहे. सो दॅट याच्यामध्ये आपल्याला एक रिलेशन विचारलं आहे, रिलेशन बिटवीन द गिब्स एनर्जी, चेंज इन गिब्स एनर्जी अँड चेंज इन एंट्रॉपी, टोटल चेंज इन एंट्रॉपीमधलं रिलेशन, ठीक आहे. मे बी याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो, IMP आहे, नीट लक्षात ठेवा काय होतं याच्यामध्ये, ठीक आहे ना. सो आपल्याला माहिती की अकॉर्डिंग टू सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, ठीक आहे ना, कुठला, सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, फॉर द प्रोसेस टू बी स्पॉन्टेनियस, म्हणजे ज्या केसमध्ये सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सने आपल्याला समजतं की दॅट इज वॉट द चेंज इन एंट्रॉपी, टोटल एंट्रॉपी जी आहे, ठीक आहे, विच विल बी ऑलवेज ग्रेटर दॅन झिरो असते, ठीक आहे ना. काय असेल, ऑलवेज ग्रेटर दॅन झिरो. सो अकॉर्डिंग टू द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स, फॉर अ प्रोसेस टू बी अ स्पॉन्टेनियस दॅट इज चेंज इन एंट्रॉपी, टोटल एंट्रॉपी विल बी ग्रेटर दॅन झिरो. सो इफ डेल्टा एच म्हणजे चेंज इन एन्थाल्पी इज द एन्थाल्पी चेंज विथ द रिॲक्शन, म्हणजे ॲक्च्युली जी सिस्टीम आहे, ठीक आहे, दॅट इज द एन्थाल्पी चेंज विथ अ सिस्टीम, आपण काय म्हणू शकतो, विथ अ सिस्टीम म्हणू शकतो. सो द एन्थाल्पी चेंज ऑफ द सराउंडिंग इज निगेटिव्ह असेल, ठीक आहे ना. म्हणजे इथे जर एन्थाल्पी चेंज जो आहे विथ द सिस्टीम, ठीक आहे ना, द एन्थाल्पी चेंज ऑफ द सराउंडिंग हा निगेटिव्ह असेल डेल्टा एचच्या बरोबर. सो दॅट द चेंज इन एन्थाल्पी ऑफ द एंट्रॉपी ऑफ द सराउंडिंग इट इज बिकम्स मायनस डेल्टा एच अपॉन टीच्या बरोबर होऊन जाईल,
ठीक आहे ना, काय मायनस डेल्टा एच अपॉन टी. सो दॅट वेन वी सबस्टिट्यूट दिस इन अवर इक्वेशन, जे आपल्याकडे होतं डेल्टा एस इज इक्वल्स टू मायनस डेल्टा सराउंडिंगच्या बरोबर. ठीक आहे ना, डेल्टा सराउंडिंग. तर डेल्टा सराउंडिंगचा हा जो आहे, ठीक आहे ना, तो ॲक्च्युली प्लस होता आपल्याकडे. काय होता आपल्याकडे इथे, हा प्लस आहे. ठीक आहे ना, इथे मायनस लिहिलं आहे मी मला वाटतं. ठीक आहे, दिस वन इज प्लस डेल्टा एस प्लस डेल्टा सराउंडिंग जो आहे. ठीक आहे, तर हा मायनस आहे बघा. तर हा प्लसचा मायनस होऊन जाईल, म्हणजे डेल्टा एस मायनस डेल्टा एच अपॉन टीच्या बरोबर होऊन जाईल. ठीक आहे, सो वेन वी पुट दिस सबस्टिट्युटिंग दिस टोटल एंट्रॉपी चेंजमध्ये जेव्हा पुट करतो त्यावेळेस माझ्याकडे हे इक्वेशन येतं. ठीक आहे, सो दस द टोटल एंट्रॉपी चेंज इज एक्सप्रेस इन द टर्म्स ऑफ, कशामध्ये, ऑफ द प्रोपोर्शनॅलिटी ऑफ द सिस्टीम. ठीक आहे, सिस्टीम ओनली. सो वेन वी रीअरेंज ऑल दिस, ठीक आहे, इट बिकम्स, बघा हे येऊन जाईल आपल्याकडे, हा टी इथे मल्टिप्लाय झाला. ठीक आहे, टी इंटू डेल्टा एस टोटल सिस्टीममध्ये येऊन जाईल. आणि हा टी प्लस डेल्टा एसला मी परत एकदा मल्टिप्लाय करतो. दॅट इज साईन मायनस साईनने मी मल्टिप्लाय करून मायनसचा हा प्लसचा मायनस होऊन जाईल आपला. ठीक आहे, मायनस डेल्टा टी बरोबर. तर ह्याला मी डेल्टा एस करून घेतला डिवाईडचा, डेल्टा एच होऊन गेला, हा मायनस डेल्टा टी एस करून घेतला. ठीक आहे, सो आफ्टर रिअरेंजमेंट. ठीक आहे, सो पुट हा जो आहे, जो जी चेंज इन गिब्स एनर्जी आपण त्याला म्हणतोय जीला. ठीक आहे, डेल्टा एच मायनस टी एस आहे हा जो दिसतोय तुम्हाला, डेल्टा एच मायनस टी एसच्या बरोबर गिब्स एनर्जी आहे. सो दॅट इज चेंज इन द गिब्स एनर्जी, त्याला म्हणतो डेल्टा एचला मी. ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर आणि कॉन्स्टंट प्रेशरला हे होतं. चेंज इन गिब्स एनर्जी कधी असते, कॉन्स्टंट टेम्परेचर आणि कॉन्स्टंट प्रेशरला. सो दॅट इज डेल्टा जो चेंज इन गिब्स एनर्जी आहे तो मायनस टी इंटू डेल्टा एसच्या बरोबर होऊन जाईल. बरोबर ना, हा दिसतोय तुम्हाला. ठीक आहे, सो हा तर मायनस आहे. ठीक आहे, दोघांमध्ये रिव्हर्सिबलमध्ये मायनस टी इंटू डेल्टा एस जो आहे. ठीक आहे, दॅट इज चेंज इन एंट्रॉपी, टोटल चेंज इन एंट्रॉपी. सो फॉर अ स्पॉन्टेनियस रिॲक्शनसाठी दॅट इज टोटल चेंज इन एंट्रॉपी विल बी ग्रेटर दॅन झिरो अँड हेन्स चेंज इन गिब्स एनर्जी विल बी लेस दॅन झिरो. लेस दॅन झिरो पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे निगेटिव्हमध्ये येऊन जाईल, हा पॉझिटिव्ह असेल. सो गिब्स एनर्जी ऑफ द सिस्टम डिक्रीजेस इन अ स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये. म्हणजे याचा अर्थ स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये गिब्स एनर्जी काय होते, डिक्रीज होते. हा तुम्हाला मायनस होताना दिसत असेल. सो दॅट द सेकंड लॉ लीड्स टू द कंडिशन ऑफ द स्पॉन्टेनिटी विथ आर अ समराइज हेअर. म्हणजे बघा, जर चेंज इन एंट्रॉपी, टोटल एंट्रॉपी जर ग्रेटर दॅन झिरो असेल, गिब्स एनर्जी लेस दॅन झिरो असेल, ठीक आहे, द प्रोसेस इज स्पॉन्टेनियस असेल. ठीक आहे, ती प्रोसेस कशी असेल, स्पॉन्टेनियस असेल. पण जर चेंज इन टोटल एंट्रॉपी, ठीक आहे, टोटल चेंज इन एंट्रॉपी जर लेस दॅन झिरो आली, म्हणजे ही मायनसमध्ये आली, गिब्स एनर्जी प्लसमध्ये आली, दॅन द प्रोसेस इज नॉन स्पॉन्टेनियस असेल. कशी असेल, हे नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस असेल. अँड जर दोघं झिरो आले, दॅन द प्रोसेस इज इक्विलिब्रियम स्टेटमध्ये येऊन जाईल. प्रोसेस कशी येईल तुमची, इक्विलिब्रियम स्टेटमध्ये. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हे जे चॅप्टर होतं केमिकल इक्विलिब्रियम, तर मी केमिकल थर्मोडायनामिक्स आपलं चॅप्टर आहे. ठीक आहे, दिस चॅप्टर विल बी एंड हेअर. हे लास्ट लेक्चर आहे. जर तुम्हाला पूर्ण चॅप्टर आवडलं असेल, काही समजलं असेल, तर प्लीज लाईक करायला विसरू नका. अँड अगेन परत एकदा रिक्वेस्ट करतो की ज्यांनी लेक्चरला पूर्ण बघितलं त्यांचा मी मनापासून आभारी आहे. प्लीज रिक्वेस्ट करतो की व्हिडिओ पूर्ण बघत जा. ठीक आहे, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.